Matti Vasuvancı adayı saat vak ekvisan ami vasta. Jesu mınta, maka sobiya sobiya mun soharikno, sırgin çara san vitor sarsona, pol zo kun sırgi asa muja baba çe kushi karta, to sırgin çara san vitor sartala. Krista da ye muja maga şaba obinyanu, az ami ya niyada varar, deva çe kushi mulela vishay niyada. देवाची खुशी म्हणजे आम्ही कसे समजतो देवाची खुशी या शब्दाचं व्याख्यान आम्ही करतो सध्या देवाची खुशी म्हणजे देवाच्या योजन आमका हरेकल्यात असा म्हणजे सब आम्ही समजून घेऊस जेरमायाचा ग्रंथ अध्याय 29 वाक्य ग्रंथ आम्ही वाचतो हरेकल्यात देवाची योजना असा म्हणत असताना जेजूचे जीवित आम्ही नियाळ्या जेजून आपल्या सगळ्या जीवितांत देवाची खुशी केली आणि जेव्हा गेतसमनी मोळ्यात तो कष्ट ताताना तो म्हणता बापा मुझी खुशी नाही तुझी खुशी सा या आम्ही वाचतो माती वसवांचे अध्याय 26 वाक 29 आणि पेत्रूचे पहिले पत्र अध्याय 3 17 आम्ही वाचतो पेत्रू म्हणता सर आमच्या कष्टाने आम्ही बरे करचे सोडचे नाही म्हणत असताना देवाची खुशी जाऊन असा देवाच्या योजना सरी जाऊन आमचे जीवित या संसारी जीवचे जाऊन असा देवाची खुशी दोन तराची जाऊन असा पहिली देवाची अधिकाराची खुशी म्हणजे देवाक संसारी आणि स्वर्गात अधिकार असा आणि हे आम्ही वाचतो दानियल प्रवादीचं ग्रंथ अध्याय 4 वाक 30 आणि 5 दुसरे देवाची नियमांची अधिकार आणि हे आम्ही वाचतो तिमोथी बरेले पहिल्या पत्राचे 4 वाक्य तिला देवाक देवान आमका नियमा दिला आणि हे नियमा आम्ही पाळ आम्ही भाग्यवान सामूस आहे आणि आम्ही सर्वांनी भाग्यवान सामूस आहे म्हणले देव आशत तर देवाची खुशी आमच्या जीवितांत कार्य करू व देवाची खुशी आमच्या जीवितांत पाळूक आम्ही किती करीत हांगासर तीन हंत आसात आणि हे तीन हंत आम्ही पाळल्यार खंडीत जाऊन देवाची खुशी आमच्या जिवितांत कार्यगत करूंक आम्ही सांगतले हांव पहिलो हंत जावन आसा सर आमच्या कामांनी आम्ही बरे करचे आणि हे आम्ही वाचतो तिमोथी बरयले पहिले पत्र अध्याय 3 16 आणि 17 आम्ही वाचतो दुसरे देवाची खुशी आम्ही समजूचे आणि हे आम्ही वाचतो रोमाकरां बरयले पत्र अध्याय 12 दोनांत आणि तिसरे आमकां सामी देवाच्या उतरांक रोबवचे जावन आसा हे आम्ही वाचतो हिब्रू घरां बरयले पत्र अध्याय 4 12 तर अखरेक आम्ही ह्या नियाळांत सांगचे जाल्यार देवाची खुशी जावन आसा इजायसो ग्रंथ अध्याय 8 आम्ही वाचतो आपले हांव हांगा आसा तुजी खुशी कर तर देवाची खुशी आमच्या जिवितांत आम्ही करया आणि आम्ही देवा मुखार आणि आमच्या भाव भयणी मुखार बाकी सांग